सर्व. खरंच प्रशांत? हे काय अगं तुझ्या डोळ्यात असू. खरं तर ही आनंदाची बातमी ऐकताच तुझा हा चेहरा आनंदाने फुल होऊन बहरायला हवं. पण तुझ्या चेहऱ्यावर काळ्या कुट्ट मेघाने गर्दी का केलीस? मला वाटतं काहीतरी घडलं असावं खास. नाही तर तुझा हा चेहरा असा निष्ठोर झाला कसं कधी. छे छे, तसं काहीही घडलेलं नाही आहे. मग तुझा हा चेहरा असा काळवून निष्ठोर का झाला असा? तुला मला ते सांगावंच लागेल प्रशांत. तुझं माझं हे प्रेम प्रकरण आमच्या बाबांना पसंत नाही आहे. अगं तुझ्या बाबांची आमच्या प्रेमाला आडकाठी येईल ह्याची मला पूर्वीच कल्पना होती. कारण मी एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि तुमचं हे प्रतिष्ठित घराणं, त्यामुळे त्याला हे स्थळ कसं पसंत पडेल. पण प्रशांत, बाबाच्या विरोधामुळे मी पूर्णपणे खचून गेलेली आहे रे. रेश्मा, अगं असं अशी धीर सोडू नकोस. अगं त्यामुळे काहीच फायदा होणार नाही. काहीतरी आम्हा उभयतनं मार्ग हा शोधून काढला पाहिजे. प्रशांत, मला तर असं वाटू लागलं आहे की एखाद्या घनदाट जंगलात मी वाट चुकले आणि त्या अंधारात सुटकेसाठी मी मार्ग शोधते आहे, पण तो मार्ग मला दिसतच नाही आहे. अगं माझ्या रूपाने प्रकाशाची वाट दाखवणारा वाटाड्या तुझ्या पाठीशी भक्कम उभा असताना कशाला घाबरते आहेस तू? अगं प्रेम हे चीज काय असते या स्वार्थी जगाला आम्ही झाकून द्यायचं आहे. प्रशांत, मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलं आहे आणि जर का तुझी माझी ताटातूट झाली तर ही रेश्मा कायमची संपलीच अशी समज. असं तसं काहीही घडणार नाही त्याची खात्री देतो मी तुला. झालं अगं तुझ्या बाबांनाच काय प्रत्यक्ष या ब्रह्मदेवळा सुद्धा आमची ताटातूट करता येणार नाही. तुझ्या या अमृत बोलांवर विश्वास आहे मला, पटतंय मला हे. खरंच माझ्या राणी? थोडी माझ्या तुझ्या.
बाबांना जर मी घाबरलो असतो तर मी तुझ्याशी कधीच प्रेम केलं नसतं. कारण प्रेम हे कुणाला भीत नसतं, कुणासमोर झुकत नसतं, ते अमर असतं. वा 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 वंडरफुल. तुझी वरील प्रेमाची दोन्ही वाक्य आवडली मला आणि ती मी आमच्या गॅदरिंगच्या नाटकात घालायला सांगणार आहे मी आमच्या दिग्दर्शकांना. संजय, अरे तुझ्या नाटक बिटक काय भानगड आहे? मी सांगते तुला. अरे येत्या 10 तारखेला यांच्या कॉलेजमध्ये गॅदरिंग आहे आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी नाटक बसवलंय. त्यात हा हिरोची पाठ करतोय. करेक्ट. तसं असेल तर मी तुझं नाटक पाहायला. हा एकट्याने नाही, दोघांनी मिळून यायचं. म्हणजे माय सिस्टर अँड यू, म्हणजे जोड्याने यायचं. बरं बाबा, जोड्यानंच येऊ, पण तुझं नाटकाचं नाव तरी कळू दे मला. पोर पाखंडी हजार लफंडी. त्या नाटकात मी एक लफडेबाज नायकाची भूमिका करणार आहे आणि माझ्या क्लासमधील माधुरी लफंडेबाज नायकीची भूमिका करणार आहे. ती माधुरी दीक्षित नव्हे हा, तर माधुरी रेगे. तुम्हाला त्या नाटकाचा एक डायलॉग म्हणून दाखवतो. हा, हे माझ्या लाडके सखे, तू माझा प्राण आहेस, सर्वस्व आहेस. हे प्रियतमे, तुझ्या या लाल चुटूक ओठाचा मला एक तरी अगं हा तर एक नाटकाचा डायलॉग आहे. नाटकाचे डायलॉग. अगं कशा कशा अशा होतेस तू? अरे तू गप्प राहा, तुला माहित नाही हा नाटकाचा डायलॉग म्हणून आमची टिंगल मारतो आहे. खोट सांगते ही. मी आमच्या बाबाची अमरीशपुरीची शपथ घेऊ काय? त्याने जर हे ऐकलं ना, मैं डरने वाला नहीं हूँ अमरीशपुरी को. क्या? राम्या, तुझं ठोकं ठिकाणावर आहे की नाही? चला पळा तुम्ही इथून, नाही तर तो राम्याचा राग तुमच्यावर काढल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही तो. संजय, अजून गेला नाहीस तू कॉलेजला? नाही, का? जायला निघालो होतो, मध्येच हे दोघे भेटली. म्हटलं जाता जाता या दोघांना प्रेमाची दोन गोष्टी सुनावत होता, तोच तुमची एंट्री झाली. तुझा सराटा ऐकायचा नाही मला संजय. नाही म्हणजे प्रेमाचं महत्व काय असते हे मी त्यांना पटवून देत होतो. पैसा व प्रतिष्ठा प्रेमा पुढे झुकावेच लागते हे म्हणून मी. संजय, प्रशांत, इथे कशाला आलास तू? रेश्माला भेटायला. रेश्मा, तू आज जा. पण बाबा मी प्रथम आज जाती हो. ऐकायला येत आहे का? प्रशांत, तू म्हणे आमच्या रेश्मावर प्रेम करतो आहेस. खरं आहे ते, आणि मी तिच्याशीच लग्न करणार आहे. महिना किती कमावतोस तू? मी किती कमावतो हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्याशी तुम्हाला काहीच कर्तव्य नाही. अरे कर्तव्य नाही कसं? माझ्या मुलीचा पुरा आयुष्याचा प्रश्न आहे हा. अरे तू महिना 25,000 रुपये कमवत असला तरी माझ्या मुलीचा एक महिन्याचा खर्च 30,000 वर असतो. अरे यावरून कळून चुकतंय की तू माझ्या मुलीला किती सुखात ठेवणार आहेस ते. बस करा आबासाहेब, माझ्या प्रेमाची किंमत पैशाच्या तारातून करू नका. माझ्या परिस्थितीची जाणीव मी आधीच रेश्माला दिली होती. माझ्या या परिस्थितीत तिला राहण्याचं कबूल केलं होतं. अरे तुझ्यावरील आंधळ्या प्रेमाने ठरावून तिनं हे कबूल केलं असेल. भूतकाळातील तिची चूक तिला कळून चुकल्यावर भविष्यकाळात तिला पश्चाताप झाल्याशिवाय कधीच राहणार नाही. म्हणून म्हणतो प्रशांत, माझ्या मुलीचा नाद तू वेळीच सोडून दे. नाद सोडायला तर काही खेळलं नाही. कोणी येऊन खेळावं, खेळ संपल्यावर सोडून जावं. आबासाहेब, मी प्रेम केलंय रेश्मावर आणि तिच्याशीच मी लग्न करणार आहे. अरे चंद्रमाऊली झोपडीत राहणाऱ्या माणसाने बंगल्यात राहण्याची स्वप्न कधीच पाहू नये. कारण वर्षानुवर्ष दारिद्र्यात पडलेला माणूस असा अचानक कधीच श्रीमंत होत नसतो. तुमचं बोलणं बरोबर असेल कदाचित,
पण आबासाहेब, भुंकणारा कुत्रा कधीही चावत नसतो, कारण त्याची वृत्ती भित्री असते, म्हणून तो मोठ्या मोठ्याने भुंकत असतो. पण तोच कुत्रा पिसाळला तर माणसाचे लचके तोडायला मागे पुढे पाहणार नाही. पिसाळलेल्या कुत्र्याला गोळी घालून ठार मारावं लागतं. पैशाने सर्वच काही विकत मिळतं, ह्या भ्रमात तुम्ही कधी राहू नका. जगातील सर्वच माणसे पैशाने विकत घेऊन नसतात, प्रेमाने तर जग जगता येतं. अरे नुसत्या तत्वज्ञाने माणसाचे पोट भरलं असतं तर ही दुनिया कधीच ओस पडली असती. हे बघ, इन्स्पेक्टरची खाकी वर्दी तू अंगावर चढवलास, पण माणूस धडे तू मला शिकवू नकोस. अरे 500 रुपयासाठी माझे पाय छाटणारे कितीतरी इन्स्पेक्टर पाहिले आहेत मी माझ्या हयात. ते पाय ताटणारे बुद्धील असले पाहिजेत, पण हा प्रशांत कुणापुढे नमणारा नसून दुसऱ्याला नमवणारा आहे. प्रशांत, तू माझ्याशी नाहक वैर पत्करतो आहे. अरे माझ्याशी मुकाबला म्हणजे प्रत्यक्ष काळाशी मुकाबला आहे, हे विसरू नकोस तू. तुमच्या या पोकळ धमक्याला घाबरून जायला हा प्रशांत काही मेलेल्या आईचा दूध नाही प्यालो आहे. तुमचे सगळे कारनामे माझ्याजवळ आले आहेत, फक्त पुराव्याची वाट पाहतोय मी. पण माझ्याकडे राजू कर्वे सारखा अरे नामांकित वकील असताना मी तुलाच काय अरे कुणालाच भीक घालीत नाही. त्या राजीव कर्वेकरचा इतिहास मला माहिती आहे. अट्टल गुन्हेगाराला पैसे देऊन पैसे कमवणं हाच त्यांचा ध्येय आहे. आता आता एकच सांगतो मी तुम्हाला आबासाहेब, ज्या पैशामुळे तुम्हाला उन्मत्त झाली आहे, तोच पैसा एक दिवस तुमचा घात करणार आहे. अरे जा रे जा, गाढव लेखाचा